पावसाळ्यात पोट बारीक बारीक दुखणं, पोटामध्ये खुटखुटणं किंवा सांधे दुखणं याच्यासारखा जर त्रास असेल तर हा व्हिडिओ तुमच्याकरता आहे. एक सोपा उपाय सांगतो. आपल्याकडे जी सुंठ सहज कुठे उपलब्ध होते त्याची पावडर घ्यायची. साधारणपणे एक पाव चमचा किंवा त्याहीपेक्षा कमी घेतली तरी चालेल. 50 ते 60 मिलीलिटर गरम असलेल्या पाण्यामध्ये, उकळलेल्या पाण्यामध्ये ती थोडीशी वरून घालायची आणि त्यानंतर घोट घोटभर हे जे पाणी आहे ते प्यायचं. काळजी एकच घ्यायची आहे की आपल्याला जेवणानंतर किंवा भरल्या पोटी ह्या गोष्टीचा उपयोग करायचा आहे. याच्याशिवाय एक महत्वाची गोष्ट काय की अन्य कुठल्या वेगवेगळ्या मार्गांनी आपण ह्याचा वापर करू शकता. ज्यांना या पाण्याच्या मार्फत जमणार नाही त्यांनी सूप्स केली जातात पावसाळ्यामध्ये, त्याच्यात वरून भुरभुरून घेतली पावडर तरी सुद्धा चालेल. किंवा चहा अनेक जण घेत असतात त्याच्यामध्ये आलं घालतात. या आल्याच्या ऐवजी सुंठीची पावडर जर घातली तर अधिकस्य अधिकम फलम. करून बघा, काय फायदा होतो ते कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा.